नमस्कार, मी श्रद्धा टपाल। ग्रामन्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत। चला पाहूया काही ठळक घडामोडी। आटपाडी ग्रामपंचायत अंतर्गत 14वा वित्त आयोग निधीतून सोमेश्वर नगर देशमुख गल्ली येथील सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्त्याचे उद्घाटन आटपाडी तालुक्याचे नेते तानाजीराव पाटील अध्यक्ष व प्रथम लोकनियुक्त सरपंच सौ ऋषाली धनंजय पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले। यावेळी अखिल भारतीय वकील संघटनेचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट धनंजय पाटील, शिक्षक बँकेचे माजी चेअरमन UT जाधव सर व सवनीता उत्तम जाधव, RPI तालुका अध्यक्ष राजेंद्र खरात, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब मेटकरी, प्रकाश मरगळे, युवासेना अध्यक्ष संतोष पुजारी, दौलतराव चव्हाण पाटील, मनोज रांगरे पाटील, सिद्धनाथ केबल नेटवर्कचे मालक बाळासाहेब पाटील, बँक अधिकारी TD चव्हाण, पिनू माळी पंच, उत्तम बालटे, नंदू लोहार, श्याम देशपांडे, मनोज देशपांडे, शिवशक्ती ज्वेलर्सचे मालक राजेंद्र चव्हाण, बाळासाहेब जाधव शेठ, कल्याण काळे, सचिन सपाटे, मजहर तांबोळी, सुधीर भिंगे, अभिजित येवळे, धीरज ढोंबळे, समीर केंगार, हनुमंत वाघमारे, पांडुरंग हातेकर, संग्राम हातेकर, दीपक हातेकर, गणेश केंगार, बबन पारसे, निलेश येवळे, श्री बंजरंग केंगार, श्री करण केंगार, रूपाली ढोबळे वगैरे नागरिक उपस्थित होते। टिटवाणूसाठी व्हिडिओ अल्टर क्षितिज टपाल। तर ह्या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी। पुन्हा भेटूया याच ठिकाणी। धन्यवाद।